Then the next type of mechanical means or barrier method. In last lecture we have seen two type, condom and cervical cap. Here we will see the third type of barrier method or mechanical means is intrauterine devices, IUDs. These are clinical devices, are प्लास्टिक और मेटल ऑब्जेक्ट हे सर्जिकल इंस्ट्रूमेंट आहेत जे कशापासून बनले आहे प्लास्टिक आणि मेटल्सपासून बनलेले आहेत आणि इंट्रा युटेराइन डिव्हायसेस म्हणजे काय तर युटेरसच्या आत बसवले जातात इंट्रा म्हणजे आतमध्ये युटेराइन म्हणजे युटेरसच्या आत इंट्रा युटेराइन डिव्हायसेस म्हणजे युटेरसच्या आत बसवले जातात म्हणून याचं नाव काय इंट्रा युटेराइन devices which are fit into uterus so called as intrauterine devices there are number of types of intrauterine devices or IUDs lipase loop means double S loop then second is the copper releasing IUDs copper releasing there are number of copper releasing IUDs copper T copper 7 multi loaded 375 these are the example of copper releasing IUDs and hormone releasing IUDs example LNG 20 and progesterone these are the example of hormone releasing IUDs what is lipase loop lipase loop a plastic double S loop It is plastic, made from plastic, and shape is double S. This is fit into the uterus. The lipase loop is only mechanical. It does not release hormone or copper. It is only mechanical means. It is the barrier, but it stimulate the macrophages of uterine cavity. It increases the number of macrophages and this macrophages increases the phagocytosis of sperm and kill the sperm means no sperm no fertilization these are device which is fit into the uterus it prevent the entry of sperm into the fallopian tube because it fit into the uterus it prevent the entry of sperm into the fallopian tube fallopian tube is the fertilization site here ovum is wait for fertilization so here sperm entry is avoid in the or block into the fallopian tube by this means lipase loop copper T's and hormone or by IUDs but this lipase loop is only mechanical means there is no release of copper or hormone it is mechanical barrier but it stimulate macrophages manje ithe hi double S shaped je sheet plastic ne banleli loop ahe ani hi uterus madhe fit keli jate hi uterus cha macrophages la stimulate karte macrophages che number vadavte macrophages manje amoeboid cells ja स्पर्म्स ला किल करतात तर ह्या स्पर्म्स ला खाऊन टाकतात एंगल फॅन किल किल करतात स्पर्म्स ला मॅक्रोफाजेस त्यांची संख्या वाढते फॅगोसायटोसिस म्हणजे किलिंगचं प्रमाण वाढतं या फॅगोसायटोसिस ला हे स्टिम्युलेट करतं हा शेप इट स्टिम्युलेट फॅगोसायटोसिस ऑफ स्पर्म बाय मॅक्रोफाजेस म्हणजे हा मॅक्रोफाजेस ला स्टिम्युलेट करतो खाऊन टाका स्पर्म्स ला खाल्लं जातं आणि किल केलं जातं एंगल फॅन किल देन second type is the copper releasing IUDs copper T copper 7 and multi loaded 375 are the example of copper releasing IUDs copper T releases copper and this copper immobilize the sperm as well as it decreases the fertilizing capacity of sperm immobilize म्हणजे हालचाल करू शकत नाही स्पर्म्स मोबिलिटी कमी करतो हा कॉपर आणि त्यांची फर्टिलायझिंग कॅपॅसिटी कमी करतो मीन्स नो फर्टिलायझेशन एक ते इथे नंबर ऑफ बॅरियर्स आहेत केमिकल बॅरियर फिजिकल बॅरियर मग इथे मिलियन्स ऑफ मधले 100 रीच होतात आणि इथेच जर किल झाले नंबर ऑफ
कशामुळे मॅक्रोफाजेस प्लस ह्या कॉपर टीच्या वापरमुळे मोबिलिटी कमी झाली, युटिलायझिंग कॅपॅसिटी कमी झाली, तर हे इथपर्यंत पोहोचू शकणार नाही, म्हणजेच फर्टिलिटीचे चान्सेस काय होतात, कमी होतात. देर इज नो फर्टिलायझेशन मीन्स नो प्रेग्नन्सी. देन थर्ड टाईप ऑफ आय ओ डी एस इज हार्मोन रिलीजिंग आय ओ डी एस. एक्झाम्पल LNG20 अँड प्रोजेस्टुझरेट. दीज टू एक्झाम्पल ऑर दिस टाईप ऑफ आय ओ डी एस रिलीजिंग हार्मोन. It releases estrogen and progesterone. Hormones released by IUDS make the uterus unsuitable for implantation. म्हणजे हार्मोन्स जे बाहेर पडतात या आय ओ डी एस मधून हे युटेरसला अनसुटेबल करतात. इथे इम्प्लांटेशन होऊ शकत नाही. सुटेबल इथे कुशन जे तयार व्हायला पाहिजे ते तयारच होत नाही. देर इज अ नो कुशन फॉर्मेशन, नो थिकनिंग ऑफ एंडोमेट्रियम. म्हणजे इथे सुटेबल असं एन्व्हायरमेंट नसतं. कशासाठी? इम्प्लांटेशनसाठी. म्हणजेच नो इम्प्लांटेशन, नो प्रेग्नन्सी. ॲज वेल ॲज सर्विक्स हॉस्टाईल द स्पर्म. मीन्स वॉट? सर्विक्स सिक्रेट हायली थिक अँड ॲसिडिक म्युकस विच किल द स्पर्म. म्हणजे या हार्मोन्सच्या साहाय्याने हे एंडोमेट्रियम वॉल पण चांगलं तयार केलं जात नाही आणि इथे म्युकस सिक्रेट होतं जे या स्पर्म्सला किल करतं. आणि झालं फर्टिलायझेशन तर इम्प्लांटेशनही होणार नाही. मीन्स नो इम्प्लांटेशन, नो प्रेग्नन्सी. दीज आर दी मेकॅनिकल मीन्स ऑर फिजिकल बॅरियर्स. कॉन्डम, सर्वायकल कॅप, आय ओ डी एस, दीज आर दी मेकॅनिकल मीन्स ऑर बॅरियर मेथड्स. दीज आय ओ डी एस हॅव drawbacks. Spontaneous expulsion. Spontaneous expulsion means अचानकपणे हे निघून येऊ शकते, कॉपर ट्यूब बाहेर येऊ शकते, युटेरसच्या वजनाच्या थ्रुती बाहेर निघू शकते. Spontaneous expulsion. Occasional hemorrhage. It also causes infection to uterus. फ्रिक्शन होऊन इथे काय होऊ शकतं? ब्लीडिंग होऊ शकतं. ऑकेजनल हेमोरॅग. आणि अचानकपणे ही कॉपर ट्यूब बाहेर येऊ शकते किंवा ब्लीडिंग होऊ शकते किंवा इन्फेक्शन होऊ शकतं. हे सगळे काय आहे त्याच्यामध्ये? ड्रॉबॅक्स. नेक्स्ट इज द फिजिओलॉजिकल ऑर ओरल डिव्हायसेस. ओरल डिव्हायसेस म्हणजे तोंडा वाटून घेण्याचे. ओरल मीन्स माउथ. तोंडा वाटे घेण्याचे केमिकल्स. दीज आर यूज्ड इन द फॉर्म ऑफ टॅबलेट्स. These are used in the form of tablets, so they are popular as pills. He kashacha swarupamade ghetle jatat? Tablet cha swarupamade tonda vate ghetle jatat, golyacha swarupamade. Mhanun yala popularly dusre naav ahe pills. Oral pills are used by females. What is the content of these pills? These pills contain estrogen and progesterone hormone. These hormone inhibit ovulation. Means no OHA released from ovary. No OHA means no fertilization, no conception, no pregnancy. या ज्या ओरल पिल्स आहेत ह्या जर आपण तोंडावाटे घेतल्या तर काय प्रिव्हेंट केलं जातं? ओव्हुलेशन प्रिव्हेंट, इनहिबिट केलं जातं, म्हणजे प्रिव्हेंट केलं जातं. नो नो ओव्हुलेशन मीन्स नो ओहा फॉर्मेशन बाय ओव्हरी. देन नो फर्टिलायझेशन, नो कन्सेप्शन, नो प्रेग्नन्सी. दीज ओरल पिल्स हॅव साईड इफेक्ट्स लाईक नॉझिया, वेट गेन, टेंडरनेस ऑफ ब्रेस्ट, स्लाईट ब्लड लॉस ड्युरिंग मेन्स्ट्रुअल पिरियड. याचे साईड इफेक्ट्स आहेत नॉझिया म्हणजे चक्कर येते फिमेलला, वेट गेन वजन वाढू शकतं या फिमेलचा. ज्या फिमेल ह्या गोळ्या घेतात त्यांचा त्यांना चक्कर येऊ शकते, त्यांचं वजन वाढू शकतं, त्यांच्या ब्रेस्टमध्ये टेंडरनेस जाणवतो आणि कमी ब्लड लॉस होतो मेन्स्ट्रुअल पिरियडमध्ये. तर हे याचे साईड इफेक्ट्स आहेत. एक्झाम्पल ऑफ ओरल पिल इज मालाडी अँड सहेली. मालाडी कंटेन इस्ट्रोजिन अँड प्रोजेस्टेरॉन मीन्स स्टेरॉइड्स. They contain steroids, but Delhi pill is non-steroid. They do not contain steroid. What is the content of this pill? Catechromine. Delhi pill is developed by CDRI. CDRI means
सेंट्रल ड्रग रिसर्च इंस्टीट्यूट ऑफ लखनऊ ऑफ इंडिया इट डेवलप दिस सहेली पिल. व्हाट इज द कंटेंट ऑफ दिस पिल? कैटाक्रोमेन, नॉट द प्रोजेस्टेरॉन एंड ईस्ट्रोजीन. सो नाउ पार्ट ऑफ नेशनल फैमिली प्रोग्राम इज सहेली इज द ओरल कॉन्ट्रासेप्टिव ऑफ इंडिया. दिस सहेली पिल इज टेकन वन्स इन अ वीक, म्हणजे आठवड्यातून फक्त एकाच दिवशी, एक दिवस ठरवायचा बुधवार किंवा गुरुवार, त्याच दिवशी ती घ्यायची, फक्त एक दिवस रात्री झोपण्याच्या आधी एकदा फक्त ती घ्यायची असते. वन्स अ वीक ही जी मालाडी वगैरे असते ह्या डेली पिल्स असतात, परंतु सहेली ही जी पिल आहे ही वन्स अ वीक, आठवड्यातून एकदाच घ्यायची, आणि ती नॉन स्टेरॉइड आहे. अँड देर इज अ नो साईड इफेक्ट. स्टेरॉइड म्हटले की साईड इफेक्ट आले, परंतु ही नॉन स्टेरॉइड आहे म्हणजे हिचे साईड इफेक्ट्स कमी आहेत. देन नेक्स्ट कॉन्ट्रासेप्टिव इज द अदर कॉन्ट्रासेप्टिव, मीन्स इम्प्लांट्स. इम्प्लांट थीन टायनी रॉड लाईक अ मॅच स्टिक. इट इज इम्प्लांटेड इन द अप्पर आर्म ऑफ फीमेल अँड इट रिलीजेस इस्ट्रोजिन अँड प्रोजेस्टेरॉन हार्मोन अँड इट डू सेम रोल ॲज द ओरल पिल्स. इम्प्लांट म्हणजे एक छोटीशी रॉड असते, थीन अशी रॉड, काडी मॅस्टिकच्या काडी एवढी थीन रॉड असते, ती छोटीशी डिवाइस फिमेलच्या अप्पर आर्ममध्ये इम्प्लांट केली जाते. स्किनच्या खाली ती इम्प्लांट बसवली जाते आणि ती काय रिलीज करते, ही इम्प्लांट इस्ट्रोजिन आणि प्रोजेस्टेरॉन हार्मोन सिक्रेट करते. ही सेम रोल प्ले करते लाईक द पिल्स. इट सिक्रीट प्रोजेस्टेरॉन अँड इस्ट्रोजिन हार्मोन इन द ब्लड. इट प्ले सेम रोल ॲज द ओरल पिल्स, बट इट प्रिव्हेंट प्रेग्नन्सी फॉर लॉंगर पिरियड. ह्या ओरल पिल्ससारखंच रोल प्ले करतात, कारण या इम्प्लांटमधून काय रिलीज होत आहे? इस्ट्रोजिन प्रोजेस्टेरॉन हार्मोन. हे इस्ट्रोजिन प्रोजेस्टेरॉन हार्मोन सिक्रीट झाले म्हणजे नो FSH, नो LH, मीन्स नो ओव्हुलेशन, नो ओव्हा मीन्स नो फर्टिलायझेशन, नो कन्सेप्शन, नो प्रेग्नन्सी. म्हणजे हा हे जे इम्प्लांट आहेत हे लॉंगर पिरियडसाठी प्रेग्नन्सी प्रिव्हेंट करतात. फॉर 3 to 4 years इट प्रिव्हेंट दी प्रेग्नन्सी. दीज आर दी 7 methods ऑफ टेम्पररी बर्थ कंट्रोल. देन वी सी द सेकंड मेथड ऑफ बर्थ कंट्रोल इज द परमनंट मेथड. इन मेन वॅसेक्टोमी इज द परमनंट मेथड अँड इन वुमेन ट्यूबेक्टोमी इज द परमनंट मेथड. दीज आर ऑल्सो कॉल्ड एज फॅमिली प्लॅनिंग ऑपरेशन्स. दीज आर सर्जिकल मेथड्स ऑर इट इज ऑल्सो कॉल्ड एज स्टरिलायझेशन. इन मेन इट इज कॉल्ड एज वॅसेक्टोमी. इन वॅसेक्टोमी दीज वासा डिफरन्स, दीज आर दी वासा डिफरन्स. स्मॉल पार्ट ऑफ वासा डिफरन्स टाईड ऑफ अँड देन कट. Small part of vasa deferens tied off and then cut. Means both vasa deferens tied and cut. Means it prevent the transport of sperm. Means no sperm, no fertilization, no pregnancy. This is the permanent family planning method, or this is the family planning operation of male called as vasectomy. Then in female, these fallopian tubes, the small part of fallopian tube tied and then cut, prevent the entry of OHA, means no OHA, no fertilization, no conception, no pregnancy. In female, it is called as tubectomy because fallopian tube is cut, so called as tubectomy. In male, vasa deferens is cut, so called as vasectomy. These are the two family planning operations which is under the permanent method because it stops the childbearing capacity permanently in male and in female. Manje permanently male madhe childbearing capacity ya operation ne stop keli jate ani female madhe ya operation cha sahayane childbearing capacity stop keli jate. ओहाच येणार नाहीत इकडे तर फर्टिलायझेशनच नाही होणार, इकडून स्पर्मच येणार नाहीत तर फर्टिलायझेशनच नाही होणार. म्हणजे परमनंटली चाइल्ड बेरिंग कॅपॅसिटी स्टॉप केली जाते. परंतु बट नाऊ अ डे दिस इज रिव्हर्सिबल.
परंतु आता एवढं मेडिकल सायन्स डेव्हलप झालं आहे की आपण हे ऑपरेशन परत जोडू शकतो, आपण ह्या ट्यूब्स परत जोडू शकतो, हे कट केलेली फॉलिपियन ट्यूबला आपण परत जोडू शकतो, हे ऑपरेशन परत रिऑपरेट करू शकतो आपण. ज्या कपलला परत मूल हवं आहे ते परत हे ते परत ही फॉलिपियन ट्यूब जोडून घेऊ शकतात. हे रिव्हर्सिबल ऑपरेशन आता शक्य आहे एवढं मेडिकल सायन्स डेव्हलप झालेलं आहे. दीज आर दी नंबर ऑफ बर्थ कंट्रोल बाय विच वी ओव्हरकम दी प्रॉब्लेम ऑफ पॉप्युलेशन ग्रोथ. थँक्यू.